चाट मसाले। आमच्याकडे मालवणी गरम मसाला, स्पेशल मच्छी मसाले, हळद, भाजका मसाला असे विविध प्रकारचे प्रसिद्ध मसाले मिळतील। तसेच सर्व प्रकारचे लोणचे देखील आमच्याजवळ मिळेल। प्रोपरायटर दिलीप शिरसाट, संपर्क 84 32 22 40 32। प्रोपरायटर अमेय शिरसाट, संपर्क 96 37 17 05 66। आमचा पत्ता कुडाळ बाजारपेठ। कुडाळ शहरातील पोस्ट ऑफिस चौक येथे मुख्य रस्त्यालगतचा गटार मातीनं भरल्यानं पावसाच्या पाण्याचा मार्ग बंद होऊन मुख्य रस्त्यावर पाण्याची समस्या निर्माण होत होती। याबाबत नगरसेविका प्राजक्ता बांदेकर यांनी नगरपंचायतीकडे पाठपुरावा केला होता। याची दखल नगराध्यक्षा आफरीन करोल यांनी घेत तातडीनं गटाराची साफसफाई करण्याच्या सूचना त्यांनी नगरपंचायत प्रशासनाला दिल्या। त्यानंतर नगरपंचायत प्रशासनानं जेसीबीच्या सहाय्यानं तेथील गटारातील माती बाजूला करत साफसफाई करून पाण्याचा मार्ग मोकळा केलाय। नगराध्यक्षा आफरीन करोल यांनी तत्परतेनं दखल घेतल्यानं नागरिक व वाहनधारकांमधून समाधान व्यक्त करण्यात येते। नगरपंचायत प्रशासनानं मान्सूनपूर्व मोहीम अंतर्गत शहरातील गटारे, नाले, सार्वजनिक विहिरींची साफसफाई केली होती। मात्र पोस्ट ऑफिस चौकात मुख्य रस्ता दुतर्फा गटाराची साफसफाई केली नव्हती। हे गटार मातीनं भरल्यानं पहिल्याच पावसात पाणीच पाणी निर्माण झालं होतं। तेथील मोरी दोन्ही बाजूंनी मातीनं भरल्यानं पाण्याचा मार्गच बंद झाला होता। त्यामुळे मोठ्या पावसात या रस्त्याला नाल्याचं स्वरूप प्राप्त होत होतं। पादचारी नागरिकांना या पाण्यातून ये-जा करावी लागत होती। शनिवारी सकाळी मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळला। यावेळी या रस्त्यावर पाण्याची समस्या निर्माण झाली होती। याबाबत नगरसेविका प्राजक्ता बांदेकर यांनी नगरपंचायतीकडे पाठपुरावा केला होता। नगरसेविका प्राजक्ता बांदेकर यांनी नगरपंचायतीकडे केलेल्या पाठपुराव्याला यश मिळाले। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।